चला, आज आपण ज्ञानेश्वरीच्या अद्भुत विश्वात प्रवेश करूया. आज आपण उलगडून बघणार आहोत तिचा 6वा अध्याय. आणि हा काही साधासुधा अध्याय नाहीये, याला तर प्रत्यक्ष ज्ञानाचा महासागर म्हटलं जातं. आणि हे मी नाही म्हणत, स्वतः ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात बघा. ते म्हणतात हा अध्याय म्हणजे गीतेच्या अर्थाचं अगदी सार आहे. जसं की कुणीतरी ज्ञानाच्या अथांग समुद्राचं मंथन करून खास आपल्यासाठी अमृत बाहेर काढलंय. ही फक्त अक्षरं नाहीत, ही आहे आत्म्यासाठी मांडलेली एक दैवी पंगत. अच्छा, मग ह्या दैवी पंक्तीचा आस्वाद घ्यायचाय ना? पण थांबा, आधी हे तर कळू द्या की पंक्तीत कोण कोण बसलंय. कारण ही गोष्ट आहे ना, ती एका गोष्टीच्या आत दडलेली आहे. तर आपण काय करतोय? आपण चोरून एक संवाद ऐकतोय. हा संवाद कोण सांगतंय? संजय. कोणाला? अंध राजा धृतराष्ट्राला. आता रणभूमीवर श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यात जे काही बोलणं चाललंय ना, त्याचं जणू काही लाईव्ह टेलिकास्ट संजय करतोय. पण गंमत बघा, धृतराष्ट्र पुत्रमोहात इतका अडकलाय की त्याला हे सगळं ज्ञान म्हणजे उगाच केलेली बडबड वाटतेय. म्हणजे विचार करा, एका बाजूला संजय आहे, ज्याला वाटतंय अरे वा, मला तर आयतीच अमृताची मेजवानी मिळाली, जणू काही ज्ञानाचा खजिनाच सापडलाय. आणि दुसऱ्या बाजूला धृतराष्ट्र आहे, जो वैतागून म्हणतोय अरे संजय, हे काय भलतच सांगतोयस मला. दोघांच्या दृष्टिकोनात किती जमीन आसमानाचा फरक आहे. एक ज्ञानासाठी तळमळतोय आणि दुसरा भौतिक जगात पूर्णपणे अंध झालाय. चला तर मग आपण धृतराष्ट्राला त्याच्या विचारात सोडून देऊ आणि या मेजवानीतल्या मुख्य पदार्थाकडे वळूया. श्रीकृष्ण इथे एका अगदी मूलभूत प्रश्नाचं उत्तर देत आहेत. प्रश्न आहे, खरा योगी असतो तरी कोण? साधारणपणे आपल्या डोक्यात योगी आणि संन्यासी यांच्या दोन वेगळ्या प्रतिमा असतात, बरोबर? योगी म्हणजे कोण? जो परमात्म्याशी जोडला गेलाय. आणि संन्यासी म्हणजे ज्याने सगळं घरदार संसार सोडलाय. एक आहे कृतीचा मार्ग, तर दुसरा आहे त्यागाचा. पण इथेच श्रीकृष्णा एक जबरदस्त, एक क्रांतिकारक विचार मांडतात. ते म्हणतात, थांबा, खरा योगी आणि खरा संन्यासी वेगळा नाहीच, तो एकच आहे. आणि तो कोण आहे माहितीये? तो जो कर्म तर करतो, पण त्याच्या फळाची जराही अपेक्षा ठेवत नाही. सगळ्यात महत्वाचं काय? कर्माचा त्याग नाही, तर कर्मफळाचा त्याग, हाच खरा मुद्दा आहे. आणि मग श्रीकृष्ण योगाचा संपूर्ण मार्गच उलगडून दाखवतात, अगदी एखाद्या पर्वताच्या चढाईसारखा. सुरुवात कुठून होते? यमनियमांच्या पायथ्यापासून. मग एक एक टप्पा पार करायचा. आसन, प्राणायाम, प्रत्याहार आणि असं करत करत साधक ध्यान आणि धारणेच्या मार्गाने थेट समाधीच्या शिखरावर पोचतो, जिथे दुसरं तिसरं काही नाही, फक्त आणि फक्त शांती आणि परमानंद. ठीक आहे, मार्ग तर कळला, पण प्रश्न हा आहे की ही अवघड चढाई करायला मदत कोण करणार? गुरु, देव, कोण? आणि इथे श्रीकृष्ण एक इतकं महत्वाचं मानसशास्त्रीय सत्य सांगतात ना. ते म्हणतात, या प्रवासात आपला सगळ्यात मोठा मित्र किंवा मार्गदर्शक दुसरा कोणी नाहीये, तो आपण स्वतः आहोत. उद्धरेत आत्मनात्मानम म्हणजे काय? तर स्वतःचा उद्धार करायचा. कारण आपणच आपले मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू. आयुष्यातलं सगळ्यात मोठं युद्ध आणि सगळ्यात घट्ट मैत्री कुठे घडत असेल ना, तर ती आपल्याच मनात. आणि ही गोष्ट इतकी सोपी नाहीये समजायला. म्हणूनच कदाचित ज्ञानेश्वर माऊलींनी एक अप्रतिम, एक जबरदस्त रूपक वापरलंय. कल्पना करा, एक पोपट आहे, तो एका फिरत्या नळीवर बसलाय आणि त्याला काय वाटतंय की मी अडकलोय. आता सुटायचं म्हणून तो काय करतो? त्या नळीला आणखीनच घट्ट पकडतो. अरे बाबा, पण खरं तर त्याला फक्त त्याचे पंख पसरायचे आहेत. तो पूर्णपणे मोकळा आहे. अगदी तसंच आपलं मन आहे. खोट्या कल्पनांनी, अहंकारामुळे ते स्वतःलाच बंधनात अडकवून ठेवतं. खरं तर त्याचं मूळ स्वरूपच स्वातंत्र्य आहे, मुक्ती आहे. बरं, आतापर्यंत आपण पाहिलं की काय सांगितलंय, पण आता जरा वळूया कसं सांगितलंय याकडे. कारण आता ज्ञानेश्वर माऊली स्वतःच्याच शब्दांच्या अद्भुत शक्तीबद्दल बोलू लागलेत आणि हे तर ऐकण्यासारखं आहे. माऊली काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात, माझे हे मराठी शब्द आहेत ना, ते अमृताशी पैज लावतील आणि जिंकतील सुद्धा. हे शब्द फक्त कानांनी ऐकण्याचे नाहीयेत, तर हा एक संपूर्ण इंद्रियांना मिळणारा अनुभव आहे. हे शब्द इतके गोड आहेत की कानांना प्रश्न पडतो, अरे देवा, आपल्याला जीभ का दिली नाही? या शब्दांमधून असा काही सुगंध येतो की नाक लगेच पुढे येऊन म्हणतं,
थांबा थांबा, हा सुगंध तर माझा आहे. आणि मग नजर पडते त्या अक्षरांवर आणि त्यांची रचना इतकी सुंदर, इतकी देखणी आहे की डोळे सुद्धा म्हणतात, वाह, काय रूपाची मेजवानी आहे ही. म्हणजे बघा, कान, नाक, डोळे, ज्ञानेश्वरीतील शब्द जणू काही सर्व इंद्रियांना एकाच वेळी एका दिव्य अनुभवात अक्षरशः बुडवून टाकतात. आणि हे सगळं आपल्याला कुठे घेऊन जातं माहितीये? ह्या अध्यायाच्या, नाही, संपूर्ण गीतेच्याच सगळ्यात खोल, सगळ्यात हृदयस्पर्शी रहस्याकडे. एक साधा प्रश्न, श्रीकृष्ण हे सगळं ज्ञान अर्जुनाला का सांगतायत? याच्या मागे फक्त तत्वज्ञान नाहीये, तर एक खूप खूप प्रेमळ कारण आहे. इथे खूप मोठा तार्किक प्रश्न उभा राहतो. जर अंतिम सत्य अद्वैत आहे, म्हणजे देव आणि भक्त वेगळे नाहीत, ते एकच आहेत, मग श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश का करत आहेत? कारण उपदेश द्यायला एक सांगणारा लागतो आणि एक ऐकणारा लागतो. म्हणजे इथे तर द्वैत आलं, मग हे कसं? आणि या प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वर माऊली देतात. ते थेट श्रीकृष्णाच्या मनात टोकावून बघतात आणि एक खूप हळवी गोष्ट आपल्याला सांगतात. श्रीकृष्णाला काय वाटतंय? त्यांना वाटतंय की अरे, जर हा अर्जुन माझ्यात विलीनच झाला, जर आम्ही दोघे एकरूप झालो, तर मग मी प्रेम कोणावर करू? माझ्या मनातलं गुज मी कोणाला सांगू? म्हणजे बघा, त्या अद्वैताच्या परमानंदात श्रीकृष्णाला अर्जुनासोबतच्या मैत्रीचा, त्या सख्यभक्तीचा आनंद गमवायचा नाहीये. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा सगळा ज्ञानाचा पसारा, हा योगाचा मार्ग, हे सगळं त्या दिव्य प्रेमाला व्यक्त करण्याचं एक साधन आहे, एक निमित्त आहे. श्रीकृष्णाला फक्त आपल्या लाडक्या सख्याशी, अर्जुनाशी बोलत राहायचंय. म्हणूनच गीता हा केवळ एक ज्ञानाचा ग्रंथ राहत नाही, तर ती श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातल्या एका जिव्हाळ्याच्या, एका अतूट मैत्रीची आणि प्रेमाची कहाणी बनते. आणि हा विचार आपल्याला एका खूप सुंदर प्रश्नापाशी आणून सोडतो, की जर अंतिम सत्य एक होण्यात आहे, जर मोक्ष एक रूपतेत आहे, तर मग त्या प्रेमाच्या गोड अनुभवासाठी ते थोडंसं अंतर जपण्यात नेमका काय आनंद आहे? कदाचित ज्ञानाच्या अंतिम शिखरापेक्षाही त्या शिखराकडे केलेला तो प्रेमळ भक्तीचा प्रवासच जास्त आनंददायी असतो, नाही का?